मी माधुरी गद्रे। गुळांबा कसा करायचा ते दाखवलंय मी तुम्हाला, तर आज आपण साखरंबा करून बघूया। कोणी पाहुणे आले आपल्याकडे अचानक तर वाढू शकतो आपण, हा अगदी सोपी रेसिपी आहे ही, तर त्याची कृती आपण बघूया। साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते। ही एक मोठी कैरी घेतली आहे मी, राजापुरी कैरी आहे ही। तुम्ही तोतापुरी कैरी किंवा दुसरी कुठलीही कमी आंबट कैरी घेऊ शकता। ही कैरी स्वच्छ धुवून आणि कोरडी करून घेतली आहे मी। आता याची साल काढून घ्यायची आणि किसून घ्यायची आपल्याला। या वाटीच्या मापाने दोन वाट्या घेतल्या आहे हा कैरीचा किस। आता याच वाटीच्या मापाने दोन वाट्या साखर घेतली आहे मी, ती घालते। या मिश्रणाची चव बघायची, फार आंबट वाटलं तर आणखीन साखर घालू शकतो आपण। मिसळून घेते व्यवस्थित। याची चव बघितली आहे मी, पुरेशी आहे ही साखर या प्रमाणात। तर आता हे मिश्रण आपल्याला 5 ते 6 तास असंच झाकून ठेवायचं आहे। रात्रभर ठेवू शकतो आपण हे, रात्री उशिरा असं मिश्रण बनवून ठेवायचं आणि सकाळी आपण साखरंबा करू शकतो। हे मिश्रण 5-6 तास भिजलं की कैरी मऊ होईल आणि शिजायला मदत होईल, त्यामुळे झाकून ठेवते। रात्रभर मी हे मिश्रण ठेवलं होतं, तर हे बघा साखर विरघळली आहे छान आणि कैरीचा किस पण मुरला आहे व्यवस्थित। हा पॅन गरम करायला ठेवला आहे मी आणि त्याच्यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप घातलंय। आता या 2 लवंगा घालते। या परतल्या आहेत मी जरा आणि आता हे मिश्रण घालू याच्यात। कैरी फार आंबट नसल्यामुळे एवढी साखर पुरली मला, तुम्ही चव बघून ठरवू शकता कमी जास्त, जास्त साखर घालू शकता हवी तर। आता हे व्यवस्थित उकळू द्यायचं आहे आपल्याला। बारीक गॅस ठेवलाय मी, म्हणजे खाली लागणार नाही। बारीक गॅसवर 4 मिनिटं ठेवलं होतं मी हे शिजवायला। हे बघा असं शिजलंय आता। तर हे झालं आहे आणि गार झाल्यावर थोडंसं घट्ट होतं ते नंतर। या 4-5 केशराच्या काड्या चुरडून घातल्यात मी। गॅस बंद करते। लवंगीचा आणि केशराचा छान वास येतो साखर आंब्याला। आणि ही वेलची पूड घेतली आहे 1/2 टीस्पून, ती घालते। मिसळून घ्यायचं व्यवस्थित। मस्त वास येतोय। झालाच आहे साखर आंबा, आता काढून घेते बोलमध्ये। गार करायचा आता हा व्यवस्थित। गार झालाय आता हा साखर आंबा। आता एक काळजी घ्यायची आपल्याला की गॅसवर असताना खूप घट्ट नाही होऊ द्यायचा हा, जरा पातळसर हवा, कारण गार झाल्यावर घट्ट होतो तो। समजा हा घट्ट झाला, कडक झाला तरी हरकत नाही, आपण गरम पाणी करायचं 1/2 ते 1/2 वाटी जसं हवं तसं, आणि हा पुन्हा एकदा बारीक गॅसवर गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये ते पाणी घालायचं आणि अगदी बारीक शिवकळी आणायची, म्हणजे होईल तो व्यवस्थित। हे बघा गार झाल्यावर व्यवस्थित झालाय तो। असा हा एकदम चविष्ट साखरंबा तयार झालाय आपला। गरम पोळी बरोबर मस्त लागतो हा। थोडासा साखरंबा घ्यायचा, त्याच्यावर साजूक तूप घालायचं आणि खायचं। तर तुम्ही हे नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या। आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद।